श्री शिवलीलामृत अध्याय 6. श्री गणेशाय नमः. जय जय मदनांतका मनमोहना, मदमत्सर कानन दहना, हे भवभयपाश नृकुंतना, भवानी रंजना भयहारका, हिमाद्रीजा मात गंगाधरा, सिंदूरवदन जनका कर्पूर गौरा, पद्मनाभ मनरंजना, त्रिपुरहरा त्रिदोषशमना, त्रिभुवनेशा, नीलग्रीवा सुहास्यवदना, नंदीवहना अंधकमर्दना, गजांतका दशक्रतुदलना, दानवदमना दयानिधे, अमित भक्त प्रियकरा, ताटी कांतक पूज त्रितापहरा, तुझे गुण वर्णावया दशशत वक्त्रा, शक्ती नव्हेची सर्वथा, नित्य शांत निर्विकल्प निरंजना, आशा पाशरहित विरक्त पूर्णा, निजभक्त पाश विमोचना, जन्म मरणामोचक जो, जे विषया कामना युक्त, तुझ स्वामी अनन्य भजत, त्यासी पुरविसी विषय पदार्थ, जे जे इच्छित सर्वही, सकामासी कामना पुरवून, तू निज ध्यानी लाविसी मन, तेची परमविरक्त होऊन पदनिर्वाण पावती. सोमवार शिवरात्री प्रदोष, आचरता तरले असंख्य स्त्री पुरुष, एच विषयी कथा निर्दोष, सूत सांगे शौनकांदिका, आर्यावर्त देश पवित्र, तेथीचा चित्रवर्मा नाम नृपवर, जैसे पूर्वी नल हरिश्चंद्र, तैसा पुण्यशील प्रतापी, जैसा जनक रक्षी बाळ स्नेहाळ, तैसा गोविप्र पाळक नृपाळ, दुष्ट दुर्जन शत्रू खळ, त्यासी काळदंडावया, प्रयत्नांविषयी जैसा भागीरथ, बळासी उपमीचे वायुसूत, समरभूमीस भार्गव अजित, विरोचनात्मच दानाविषयी, शिव आणि श्रीधर यांच्या भक्तीस तत्पर, त्यास झाले बहुत पुत्र, पितया तुल्य प्रतापी, बहुत नवस्करिता पंचवदना, एक कन्या झाली शुभानना, सुलोचना नैषध अंगना, उपमेस तिच्या न पुरती, तारकारी जनक शत्रुप्रिया, वृत्रारी शत्रुजनक जाया, उपमा देता द्विजराज भार्या, बहुत वाटती हळूवट, ते अपर प्रतिमा भार्गवीची, उपमा साजे हैमवतीची, की द्रुहीन जाया पुत्री मित्राची, उपमा साची द्यावी तिथे, कलंक रहित रोहिणी धव, तैसा मुख शशी अभिनव, त्रैलोक्य सौंदर्य गाळुनी सर्व, ओतिली वाटे कमलोद्भवे, तिच्या जन्म काळी द्विज सर्व, जातक वर्णिती अभिनव, चित्रवर्मा रायासी अपूर्व, सुख वाटले बहुतची, एक द्विज बोले सत्यवाणी, ही होईल पृथ्वीची स्वामिनी, 10 सहस्र वर्षे कामिनी, राज्य करीला वनीचे, एकता तोषला राव बहुत, द्विजास धने वस्त्रे अलंकार देत, ज्याने जे मागितले ते पूर्वीत, नाही नेदी न म्हणायची, तिचे नाम सीमंतिनी, सीमा स्वरूपाची झाली तेथुनी, लावण्य गंगा चातुर्य खाणी, शारदे ऐसी जाणीजे, राव संतोषे कोंदला बहुत, तो अमृतात विषबिंदू पडत, तैसा एक पंडित भविष्यार्थ बोलिला, 14वे वर्षी सीमंतिनीसी, वैधव्य येईल निश्चयेसी, ऐसे एकता राव मानसी, उद्विग्न बहुत जाहला, वाटे वज्र पडिले अंगावरी, की सौदामिनी कोसळले शिरी, किंवा काळजी घातली सुरी, तैसे झाले रायासी, पुढती बोले तो ब्राह्मण, राया शिवदये करुण, होईल सौभाग्यवर्धन, सत्य सत्य त्रिभाषा, विप्रसदना गेले सवेग, रायासी लागला चिंतारोग, तव ती शुभांगी उद्वेग, रहित उपवर जाहली, सकळ कळा प्रवीण, चातुर्य खाणीचे दिव्यरत्न, तिचे एकता सुस्वर गायन, धरिती मौन कोकिळा, अंगीचा सुवास पाहून, कस्तुरी मृग घेती रान, पितया सावडे प्राणाहून, पाहता नयन न धाती, वदन पाहुनी रतिपती लज्जित, कटी देखोनी हरिवदन न दाखवीत, गमन देखोनी लपत, मराळ मानस सरोवरी, क्षण एक चाले गजगती, देखोनी शंकला करीपती, कुरळ केश देखोनी भ्रमर पंक्ती, रुंजी घाली ती सुवासा, कमळ मृगमीन खंजन, लज्जित देखोनी जिचे नयन, वेणीची आकृती पाहून, भुजंग विवरी दडाले, या वृक्षावरुनी त्या वृक्षी देख, शुक्र पळती पाहता नासिक, बिंब फळे अति सुरेख, लज्जित अधर देखता, पक्क डाळिंब बीज सुरंग बहुत, त्यास लाजविती जिचे दंत, कुच देखोनी कमंडलू शंकित, स्वरूप अद्भुत वर्णू किती, तणूचा सुवास अत्यंत, जाय 10 योजनपर्यंत, सूर्यप्रभे समकांती भासत, शशी सम मनोरमा, झाली असता उपवर, तिच्या पद्मिनी संख्या सुंदर, किन्नर कन्या मनोहर,
गायन करीती तिज पाशी त्यांच्या मुखे करोनी. वार्ता एके सीमंतिनी 14 वर्षी आपणा लागुनी. वैधव्य कथिले ऋषीने परमसंताप पावली ते समयी. याज्ञवल्क्याची श्री मैत्रेयी तिचे पाय धरुणी लवलाही. पुसे सद्गद होओनिया सौभाग्यवर्धन व्रत. माये कोणते सांग त्वरित कोणते पूजू दैवत. कोणत्या गुरुसी शरण रिघू सांगितला सकळ वृत्तांत. 14वे वर्षी वैधव्य यथार्थ मग मैत्रेयी बोलत. धरी व्रत सोमवार सांगे शिवमंत्र पंचाक्षरी. तांत्रिक क्रिया सर्व श्रुत करी निशी झाली या पूजावा त्रिपुरारी. षोडशोपचारे सप्रेम म्हणे तुझं दुःख झाले जरी प्राप्त. तरी न सोडी हे व्रत ब्राह्मण भोजन दंपत्य बहुत. पूजी माये अत्यांदरे पडिले दुःखाचे पर्वत. तरी टाकू नको हे व्रत. उबगण धरी मनात बोलन ठेवी व्रताते. त्यावरी नैषधराज नळ जाण त्याचा पुत्र इंद्रसेन. त्याचा तनय चित्रांगद सुजान केवळ मर्दन दुसरा तो. चतुष्षष्टी कळायुक्त जैसा पितामहा नळ विख्यात. सर्व लक्षणी दिसे मंडित चित्रांगद तैसाची. कुंभिनी शोधिली समग्र परी त्याहुनी नाही सुंदर. तो 30 योजिला वर राशी नक्षत्र पाहुनी. इकडे सीमंतिनी आचरे व्रत सांगितल्याहुनी विशेष करीत. 8 दिवस 11 शत दंपते पूजित वस्त्रालंकारे. आणि काही ब्राह्मण भोजन आल्या अतिथा देत अन्न. सांग करी शिवपूजन जागरण सोमवार निशी. पंचसूत्री शिवलिंग मणिमय शिव सदन सुरंग. कोणी एक न्यून प्रसंग न घडे सीमंतिनी पासुनी. शिवास अभिषेकिता पाप संहार शिवपूजने साम्राज्य अपार. गंधाक्षता माला परिकर सौभाग्यवर्धन त्या करिता. शिवापुढे धूप जाळीता बहुवस तेने अंग होय सुवास. दीप चालविता वंश वर्धमान होय पै. आणि काही दीपाचा गुण कांती विशेष आयुष्यवर्धन. नैवेद्य भाग्यपूर्ण वर्धमान लक्ष्मी होय. तांबूल दाणे यथार्थ सिद्धचारी पुरुषार्थ. नमस्कारे आरोग्य होत प्रदक्षिणे भ्रमनासे. जपे साधे महासिद्धी होम हवने होय कोशवृद्धी. कीर्तन करिता कृपानिधी सांब ठाके पुढे उभा. ध्याने होय महाज्ञान श्रवणे अधिव्याधी हरण. नृत्य करिता जन्ममरण दुर्जटी दूर करीतसे. तंतवितंत घन सुस्वर शिवप्रीत्यर्थ करिता वाद्य समग्र. तेने कंठ सुरस कीर्ती अपार रत्नदाने नेत्र दिव्य होती. एवं सर्व अलंकार वाहता सर्वा ठाई जयलाभ तत्वता. ब्राह्मण भोजन करिता वर्णिले सर्व प्राप्त होय. मैत्रेयीने पूर्वी व्रत सीमंतिनीसी सांगितले समस्त. त्याहुनी ते विशेष आचरत शिवपूजिता आदरे. त्यावरी नैषधाचा पौत्र चित्रांगद नामे गुणगंभीर. त्यासी अनोनिया सादर सीमंतिनी दिदली. 4 दिवसपर्यंत सोहळा झाला जो अद्भुत. तो वर्णिता ग्रंथ यथार्थ पसरेल समुद्रायसा. सहस्र अर्बुदे धन जाना राये दिदली वरदक्षिणा. वस्त्रे अलंकार नवरत्ना गणना कोणा न करावे. अश्वशाळा गजशाळा रत्नखचित शिबिका विशाळा. चित्रशाळा नृत्यशाळा आंदन दिदले जा माता. 4 दिवसपर्यंत 4 वर्ण केले तृप्त. विप्रा दक्षिणा दिदली अपरिमित नेता द्विज कंटाळती. आश्रमाधन नेता ब्राह्मण वाटेच टाकीती न नेववे म्हणून. याचकामुखी हेची वचन पुरेपुरे किती न्यावे. रायाचा औदार्य कृशान दारिद्र्य रान टाकी जाळून. दुराशा दुष्कंटक वन दग्ध झाले मुळी होनी. धनमेघ वर्षता अपार दारिद्र्य धुरोळा बैसला समग्र. याचक तृप्ती तृणांकुर टवटवीत विरूढले. असो नैषधपुरीचे जन पाहती सीमंतिनीचे वदन. इंदुकळा षोडश चिरुण द्विज ओतिले 32. कलंक काढुनी निशेष द्विजसंधी भरल्या राजस. मुखीचे निघता श्वासोच्छवास सुगंध राज तोची वाटे. जलज मुखी जलज कंठ जलज माला तेज वरिष्ठ. जलज निंबपत्रे करुणी एक वट ओवाळून टाकीती शशी मुखा. असो साडे झाली या पूर्ण नैषध देशा गेला इंद्रसेन. सकल वऱ्हाडी अनुदीन सौंदर्य वर्णिती सीमंतिनीचे. विजयादशमी दीपावळी लक्षून जामात राहाविला माणे करुण. किती एक दिवस घेतला ठेवून चित्रवर्मा राजेंद्रे. जैसा श्रीरंग आणि इंदिरा तैसा जोडा दिसे साजिरा. नाना उपचार वधूवरा समयोजित करी बहु. कोणे एके दिवशी चित्रांगद सवे घेऊनी सेवक वृंद.
धुरंधर सेना अगाध जात मृगये लागुनी. वनी खेळता श्रमला फार घर्म आला तप्त शरीर. जानोनी नौका सुंदर यमुना डोही घातली. त्यात मुख्य सेवक घेऊन बैसला चित्रांगद गुण निधान. आवले अवलोकिती चहूकडून कौतुके भाषण करीताती. कृतांत भगिनीचे उदक कृष्णवर्ण भयानक. त्या उदकाचा अंत सम्यक कधी कोणी न घेतला. तो प्रभंजन सुटला अद्भुत नौका तेथे डळमळीत. आवले आक्रोशे बोलत नौका बुडाली मनोनिया. भयभीत झाले समस्त नौका बुडाली अकस्मात. एकची वर्तला आकांत नाही अंत महाशब्दा. तिरी सेना होती अपार तिच्या दुःखासी नाही पार. चित्रांगदाचे पाठी राखे वीर आकांत करीती एक सरे. सेवक धावती हाक फोडीत चित्रवर्म्यासी जाणविती मात. राव वक्षस्थळ बडवीत चरणी धावत यमुना तिरी. शिबिके माझी बैसोनी माते समवेत सीमंतिनी. धावत आली तेच क्षणी पडती धरणी सर्वही. दुःखार्णवी पडली एक सरी तेथे कोणासी कोण सावरी. सीमंतिनी पडली अवनीवरी पिता सावरी तियेसी. माता धावोनी उठा उठी कन्येच्या गळा घाली मिठी. शोक करी तेने सृष्टी आकांत एकजी वर्तला. सीमंतिनीचा शोक एकोनी डळमळू लागली कुंभिनी. मेदनी वसनाचे पाणी तप्त झाले एकसरे. पशु पक्षी वनचरे समस्त वृक्ष गुल्मलता पर्वत. त्यासही शोक अत्यंत सीमंतिनीसी पाहता. शोके मूर्छना येऊनी निचेष्टित पडली सीमंतिनी. तो इंद्रसेना सहित गृहिणी आली वार्ता एकोनिया. अवघी झाली एकत्र दुःखार्ण वाचा न लागे पार. स्नुषे ते देखोनी श्वशूर शोकाग्नीचे कवळीला. चित्रांगदाची माता पडली क्षिती तिचे नाम लावण्यवती. सकळ स्त्रिया सावरी ती नाही मिती शोकासी. मृत्तिका घेऊनी हस्तकी लावण्यवती घाली मुखी. म्हणे गहन पूर्वकर्म की शोक झाला यथार्थ. माझा एकुलता एक बाळ चित्रांगद परम स्नेहाळ. पूर्वपापाचे हे फळ कालिंदी काळ झाली आम्हा. माझी अंधाची काठी पाही कोणे बुडविली यमुना डोही. मज अनाथाची गाठी पाही कोणे सोडिली निर्दये. माझा दावा गे राजहंस कोणे नेले गे माझे पाडस. माझा चित्रांगद डोळस कोणे चोरुनी नेला गे. म्हणे म्या पूर्वी काय केले प्रदोष व्रतमध्येच टाकिले. की शिवरात्री सण न घेतले की व्रत मोडिले सोमवार. की रमाधव उमाधव यात केला भेदभाव. की हरिहर कीर्तन गौरव कथा रंग उच्छेदिला. की पंक्तिभेद केला निशेष की संत महंता लाविला दोष. की परधनाचा अभिलाष केला पूर्वी म्या वाटे. की दान देते म्हणून ब्राह्मणांसी चाळविले बहुत दिन. की दाता देता दान केले विघ्न म्या पूर्वी. कोणाच्या मुखीचा घास काढिला की गुरुद्रोह पूर्वी मज घडला. की पात्री ब्राह्मण बैसला तो बाहेर घातला उठवूनी. की कुरंगी पाडसा बिघडविले की परिव्राजका प्रतिनिंदिले. तरी ऐसे निधान केले त्याच दोषास्तव वाटे. असो प्रधानवर्गी सावरुणी सहपरिवारे चित्रवर्मा सीमंतिनी. स्वनगरासी नेवोनी निज सदनी राहविली. इंद्रसेन लावण्यवती शोके संतप्त नगरा जाती. तव दायाद येऊनी पापमती राज्य सर्व घेतले. मग इंद्रसेन लावण्यवती देशांतरा पळूनी जाती. तेथूनही शत्रू धरुणी आणि ती बंदी घातली दृढ तेव्हा. इकडे सीमंतिनी व्रत न सोडी अत्यांदरे करीत. 11 शतदंपत्य पूजी संयुक्त विधीने. सर्वही भोग वर्जून जाण यामिनी दिनी नित्य करी शिवस्मरण. 3 वर्ष झाली पूर्ण यावरी वर्तमान एका पुढे. इकडे चित्रांगद यमुनेत बुडाला नागकन्यांनी पाताळी नेला. नागभुवनीची पाहती लीला तटस्थ झाला राजपुत्र. दिव्य नारी देखिल्या नागिनी पद्मिनी हस्तिनी चित्रिणी. शंखिनी अतिचूर भामिनी सुवासंगी ज्याचिया. ज्यांच्या पदनखी निरंतर गुंजारव करीती भ्रमर. ज्याचा देखता वदनचंद्र तपस्वी चकोर वेधले. नवरत्रांचे खडे पसरले तेथे चहूकडे. स्वर्गसुखाहुनी आवडे पाताळ भुवन पाहता. तक्षक नागराज प्रसिद्ध त्यापुढे उभा केला चित्रांगद. साष्टांग नमित सद्गद होनी स्तुती करीत असे.
निर्भय तेथे राजसूत, तक्षक वर्तमान पुसत, जे जे वर्तले समस्त, केले सुतचित्रांगदे. मागुती नागराज झाला बोलता, तुम्ही कोण्या दैवतासी भजता. यावरी शिवमहिमा तत्वता, झाला वनिता चित्रांगद. प्रकृती पुरुष दोघे जाण, निर्मिली इच्छा मात्रे जेने. अनंत ब्रह्मांडे प्रीतीने, रचिएली हेळा मात्रे. इच्छा परतता जाण, अनंत ब्रह्मांडे टाकी मोडून. प्रकृती पुरुषात होती लीन, पंचभूते तत्वांसहित. मग दोघे एक प्रीती, आदी पुरुषा माझी सामावती. तो सदाशिव निश्चिती, आम्ही भजतो तया ते. ज्याच्या मायेपासून, झाले हे त्रिमूर्ती त्रिगुण. त्या सत्वांशे करुण, विष्णू जेने निर्मिला. रजांशे केले वीरेंचीस, तमांशे रुद्र तामस. तो शिव पुराण पुरुष, आम्ही भजतो सर्वदा. पाताळ अंतरिक्ष दश दिशा त्रिभुवन, पंचतत्व सरिता मेदिनी वसन. भस्मलोष्ट अष्टधातू व्यापून, उरला तो शिव भजतो आम्ही. अष्टादश वनस्पती सर्व बीजे, आकारा आली सहजे. व्यापिले जेने कैलास राजे, त्याचे उपासक आम्ही असो. ज्याचे नेत्र सूर्य जाण, रोहिणी वर ज्याचे मन. रमारमण ज्याचे अंतःकरण, बुद्धी द्रोहीन जयाची. अहंकार ज्याचा रुद्र, पाणी जयाचे पुरंदर. कृतांत दाढा अतित्रिव्य, विराट पुरुष सर्व ही जो. एवं जितुके देवता चक्र, ते शिवाचे अवयव समग्र. एकादश रुद्र द्वादश मित्र, उभे त्या पुढे कर जोडूनी. ऐसे ज्याचे गुण अपार, मी काय वर्णू मानव पामर. त्याच्या दासांचे दास किंकर, आम्ही असो कश्यपात्मजा. ऐसे वचन ऐकुनी सतेज, परम संतोषला दंदशुकराज. क्षेमालिंगन देऊन कद्रू तनुज, नाना कौतुके दाखवितया. म्हणे देवास जे दुर्लभ वस्त, ते इथे आहे समस्त. तू मज आवडसी बहुत, रहावे स्वस्त मज पासी. चित्रांगद म्हणे महाराजा, शिवकर्णभूषणा सतेजा. जननी जनकांसी वेद माझा, एवढाच मी पोटी तयांच्या. 14 वर्षांची सीमंतिनी, गुणनिधान लावण्य खानी. प्राण देईल ते नितंबिनी, बोलता नयनी अश्रू आले. माता पितयांचे चरण, खंती वाटते कधी पाहिन. माझी माता मजवीन कष्टी जाण. नेत्री प्राण उरलासे, तरी मज घालवी नेऊन. म्हणून धरिले नागेंद्राचे चरण, तक्षक होऊन प्रसन्न. देत अपार वस्तून ते, म्हणे 12 सहस्र नागांचे बळ. दिधले तुझ होईल सुफळ, तैसाची झाला तत्काळ. चित्रांगद वीर तो, तू करशील जेव्हा स्मरण. तेव्हा तुझ संकटी पावेन, मनोवेग वारू आणून. चिंतामणी सवे दिधला, दुर्लभ रत्ने भूमंडळी. देत मूल्य ते जागळी, पर्वताकार मोठ बांधिली. शिरी दिधली राक्षसाच्या, देत दिव्य वस्त्रे अलंकार. सवे एक दिधला फणीवर, मनोवेगे यमुना तीर. क्रमुणी बाहेर निघाला, झाले 3 संवत्सर. चहूकडे पाहे राजपुत्र, तेच समयी सीमंतिनी. स्नानासी सत्वर, कालिंदी तीरा पातली. एकाकडे एक पाहती, आश्चर्य वाटे ओळख न देती. दिव्यरत्न मंडित नृपती, चित्रांगद दिसत असे. फणी मस्तकीची मुक्ते, सतेज विशेष. भुजेपर्यंत डोळे अवंतस, गजमुक्तांच्या माळा राजस. गळा शोभती जयाच्या, 5 जडल्या कटी मेखलेवरी. तेने हिरवी झाली धरित्री. मृगपशु धावती एकसरी, नवे तृण वाढले मनोनिया. मुक्ता फळे देखोनी तेजाळ, धावतची येती मराळ. देखोनी आरक्त रत्नांचे ढाळ, कीर धावती भक्षावया. अंगी दिव्य चंदन सुगंध, देखोनी धावती मिलिंद. दशदिशा व्यापल्या सुबुद्ध, घ्राण देवता तृप्त होती. विस्मित झाली सीमंतिनी, भ्रमचक्री पडली विचारमणी. चित्रांगद ही तटस्थ होऊनी, क्षणक्षणाने हाळीत. कंठभूषणे रहित मंगलसूत्र, हरिद्रा कुंकुम विरहित वस्त्र. अंजन विवर्जित नेत्र, राजपुत्र पाहातसे. न्याहाळिता तटस्थ स्वरूपासी, वाटती रंभा उर्वशी दासी. कुचकमंडलू यासी, उपमा नाही द्यावया. तप्त चामी करवर्ण डोळस, चिंताक्रांतंग झाले कृश. की चंद्रकळा राजस, ग्रहण काळी झाकोळती. मग तिये पाशी येऊन, पुसे साक्षेपे वर्तमान. म्हणे तू आहेस कोणाची कोण, मुळापासून सर्व सांग. मग आपुल्या जन्मापासून सांगितले चरित्र संपूर्ण. बोलता सुवे नयन, भरुणिया चालिले.
अश्रुधारा स्रवती खालत्या, लाविल्या पयोधर लिंगास गळत्या. दंतजियेचे बोलता, नक्षत्रा ऐसे लखलखती. सीमंतिनीच्या सख्या चतुर, राजपुत्र सांगती समाचार. 3 वर्षे झाली हिचा भ्रतार, बुडाला येथे यमुना जळी. हिची सासू श्वशूर दोन्ही, शत्रूंनी घातली बंदी खानी. हे शुभांगी लावण्य खानी, ऐसी गती येची. कंठ दाटला सद्गदित, चित्रांगद खाली पाहात. आरक्त रेखांकित नेत्र, वस्त्रे पुसित वेळोवेळा. सीमंतिनी सख्यास सांगे खून, कोण कोठील पुसा वर्तमान. सख्या पुसती येणे कोठून, झाले खून नाम सांगा. तो म्हणे आम्ही सिद्ध पुरुष, जातो चिंतील या ठायास. क्षणे स्वर्ग क्षणे पाताळास, गमना मुचे त्रिलोकी. कळते भूत भविष्य वर्तमान, मग सीमंतिनीच हाती धरून. कानी सांगे अमृत वचन, भतार तुझा जिवंत असे. आजी 3 दिवसा भेटवीन, लटिका नव्हे कदापि जाण. श्री सदाशिवाची आण, असत्य नव्हे कल्पांती. सौभाग्य गंगे चातुर्य विलासिनी, तुझे ऐश्वर्य चढेल येथुनी. परी ही गोष्टी कोणा लागुनी, दिवस त्रय प्रकटवू नको. ऐसे सांगोनी परमस्नेहे, एरी चोर दृष्टी मुख पाहे. मने वाटते चित्रांगद होये, ऐसे काय घडू शके. मृत्यू पावला तो येईल कैसा, मग आठवी भवानी महेशा. करुणा करा पुराण पुरुषा, न कळे लीला अगम्य तुझी. हा परपुरुष जरी असता, तरी मजका हाती धरिता. स्नेह उपजला माझी या चित्ता, परमाप्त वाटत असे. काय प्राशोनी आला अमृत, की काळे गिळोनी उगाळीला सत्य. हे मदनांतक षडास्यतात, तुझे कर्तृत्व न कळे मज. जगन्निवासा हे करशील सत्य, तरी 11 लक्ष पूजिन दंपत्य. तितुक्याच वाती यथार्थ, बिल्वदळे अर्पिन. यावरी बोले राजपुत्र, सुकुमारे झतनासी जाई सत्वर. तुझी सासू आणि श्वशूर, त्यासी सांगू जातो आता. तुमचा पुत्र येतो म्हणून, शुभ समाचार त्यास सांगेन. एरी करुण हास्यवदन, निज सदना प्रती गेली. संख्या बोलती आण वाहून, तुझा भ्रतार होय पूर्ण. ऐसा पुरुष आहे कोण, जो तुझा हात धरू शके. तुझी वचने ऐकून, त्याच्या नेत्री आले जीवन. सीमंतिनी म्हणे वर्तमान, फोडू नका गे उग्या रहा. सीमंतिनीच्या मुखकमळी, सौभाग्य कळा दिसू लागली. सुखासनारूढ सदना गेली, कोठे काही न बोले. मनोवेगाच्या वारूवरी त्वरित, आरूढला सीमंतिनी कांत. निज नगराबाहेर उपवनात, जाऊन या उतरला. नागे मनुष्य वेश धरून, शत्रूस सांगे वर्तमान. 12 सहस्र नागांचे बळ घेऊन, चित्रांगदा आला असे. तुम्ही कैसे वाचाल सत्य, तव ते समस्त झाले भयभीत. एरू म्हणे इंद्रसेन, लावण्यवती यथार्थ. सिंहासनी स्थापावेगी, मग नाग जाऊन. माता पितयासी सांगे वर्तमान, त्यासी आनंद झाला पूर्ण. त्रिभुवनात न समाये, तो शत्रू होणी शरणागत. उभयंतासी सिंहासनी स्थापित. दायाद कर जोडोनी समस्त, म्हणती आम्हा रक्षा सर्वस्वे. मग सर्व दळ भार सिद्ध करून, भेटीस निघाला इंद्रसेन. वाद्यनादे संपूर्ण, भूमंडळ डळमळी. माता पिता देखोन, सप्रेम धावे चित्रांगद सुजान. धरुणी पितयाचे चरण, क्षेमलिंगनी मिसळला. मग लावण्यवती धावत, चित्रांगदाच्या गळा मिठी घालीत. जैसा कौसल्येसी रघुनाथ, 14 वर्षानंतरे. हरपले रत्न सापडले, की जन्मांधासी नेत्र आले. की प्राण जाता पडले, मुखा माझी अमृत. कारभार घेऊनी अमोप, धावती देशोदेशींचे भूप. पौरजनांचे भार समीप, येऊन या भेटती. हनुमंते आणिला गिरिद्रोण, जेवी उठविला उर्मिला रमण. आनंदमय झाले त्रिभुवन, तैसेच पूर्ण पै झाले. माता पितयांसमवेत, चित्रांगद राहिला मिरवत. नैषधपूर समस्त, शृंगारिले ते धवा. चित्रवर्म्यासी सांगावया समाचार, धावताती सेवक भार. महाद्वारी येता समाचार, मात फुटली चहूकडे. हेर जाऊनी रायास वंदित, उठाजी तुमचे आले जामात. राव गजबजीला धावत, नयनी लोटत आनंदाश्रू. कंठ झाला सद्गदित, रोमांच अंगी उभे ठाकत. समाचार आणिला त्यासी आलिंगित, धनवस्त्रे देत सीमेहुनी. अपार भरुणी रथ, शर्करा नगरात वाटीत. मंगळ तुरे अद्भुत, वाजो लागली एकसरे. धावले अपार भूसुर, राये कोश दाविले समग्र. आवडे तितुके धन न्यावे सत्वर,
सुखासी पार नाही माझ्या. जय जय शिव उमानाथ म्हणून राउडत नाचत, उपायने घेऊन धावत प्रजाजन नगरीचे. सीमंतिनीसी बोलावून दिव्य अलंकार लेवून, जय जयकार करुण मंगळसूत्र बांधिले. दिव्य कुंकुम नेत्री अंजन, हरिद्रा सुमन हार चंदन. सौभाग्य लेवविती जान, त्रयोदश गुणी विडे देती. एक शृंगार सांबरिती, एक पीक पात्र पुढे करीती. नगरीच्या नारी धावती, सीमंतिनीसी पहावया. माता धावली सद्गदित, सीमंतिनीसी हृदयी धरीत. माये तुझा सौभाग्य वर्धत, असंभाव्य उचंबळला. ऐश्वर्य द्रुम केला तुटोन, उडती विरुढला भेदित गगन. तुझी सौभाग्य गंगा भरून, अक्षय चालली उतरेना. धन्य धन्य सोमवार व्रत, 11 लक्ष पूजिली दंपत्य. जितवण करावयास जामात, बोलावू धाडिले त्वरेने. माता पितयांसमवेत, चित्रांगद नगरा येत. चित्रवर्मान नृपती त्वरित, सामोरा येत तयासी. जामाताच्या कंठी, धावुनी श्वशुरे घातली मिठी. ब्रह्मानंदे भरली सृष्टी, पुष्पवृष्टी करीती देव. नगरा माझी आणिली मिरवत, पुन्हा विवाह केला अद्भुत. मग एकांती चित्रांगद नृपनाथ, बोलावित सीमंतिनीस. पाताळीचे अलंकार अद्भुत, सीमंतिनी लागिले ववीत. नवरत्न प्रभा फाकली अमित, पाहता तटस्थ नारी नर. पाताळीचा सुगंध राज निगुती, आत्महस्ते लेववी सीमंतिनी प्रत. नाना वस्तू अपूर्व क्षिती, श्वशुरा लागिती धल्या. सासू श्वराशुरांच्या चरणी, मस्तक ठेवी सीमंतिनी. माये तुझा सौभाग्योदधी उचंबळोनी, भरला असो बहुकाळ. पुत्र सीमंतिनीस सहित, इंद्रसेन नैषधपुरा जात. अवनीचे राजे मिळोनी समस्त, छत्र देत चित्रांगदा. समस्त राज्यभार समर्पून, तपासी गेला इंद्रसेन. तेथे करुणिया शिवार्चन, शिवपदासी पावला. 8 पुत्र पितया समान, सीमंतिनीसी झाले जान. 10 सहस्र वर्षे निर्विघ्न, राज्य केले नैषधपुरी. जैसा पितामह नळराज, परमपुण्यश्लोक तेजपुंज. तैसाच चित्रांगद भुभुज, न्यायनीती वर्ततसे. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत, सीमंतिनी चढते करीत. तिची ख्याती अद्भुत, सूत सांगे शौनकादिका. हे सीमंतिनी आख्यान सुरस, एकता सौभाग्यवर्धन होय श्रियास. अंतरला भ्रतार बहुत दिवस, तो भेटेल परतोनी. विगत धवा एकती, त्या जन्मांतरी दिव्य भ्रतार पावती. शिवचरणी धरावी प्रीती, सोमवार व्रत न सोडावे. ऐसे एकता आख्यान, अंतरला पुत्र भेटेल मागुतेन. आयुरारोग्य ऐश्वर्य पूर्ण, होय ज्ञान विद्या बहु. गंडांतरे मृत्यू निरसोनी जाय, कतधन प्राप्त शत्रु पराजय. श्रवणे पठणे सर्व कार्य, भावे सिद्धी येण्याची. सीमंतिनी आख्यान प्रयाग पूर्ण, भक्ती माघमासी करिता स्नान. त्रिविध दोष जाती जळोन, शिवपद प्राप्त शेवटी. सीमंतिनी आख्यान सुधारस, प्राशन करती सज्जन त्रिदश. निंदक असुर तामस, अहंकार मध्य सेविती. अपर्णा हृदयार विंद मिलिंद, श्रीधर स्वामी पूर्ण ब्रह्मानंद. अभंग अक्षय भेद, न चळे न ढळे कदाही. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन खंड, षष्टाध्याय गोड हा. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. शुभं भवतु.